नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं जेवण खावणी आपल्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण बनवणार आहोत चिकन थ्रेड। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। चिकन थ्रेड बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पट्टी समोसा शीट, एक अंड, 250 ग्रॅम बोनलेस चिकन। इथे मी ब्रेस्ट चिकन घेतले आहे। 2 टेबलस्पून मैदा, 1 स्पून कॉर्नफ्लॉवर, 1 स्पून सोया सॉस, 1 स्पून हळद, 1 स्पून हिरवी मिरचीचा ठेचा आणि लिंबाचा रस, 1 स्पून रेड चिली सॉस, 1 स्पून गरम मसाला, 1 स्पून काळी मिरी पावडर, 1 स्पून आलं लसूण पेस्ट, 1 स्पून रेड चिली पावडर, चवीनुसार मीठ। आता सर्वप्रथम आपल्याला समोसा शीट उभे कट करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे या शीट्स वर्टिकल कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला। त्याचे बारीक बारीक स्ट्रिप्स करायचे आहेत। अशा प्रकारे याचे बारीक पट्ट्या कट करून रेडी आहेत। आता बोनलेस चिकन घेऊन त्याचे देखील उभे काप करायचे आहेत। आता एका बाउलमध्ये रेड चिली सॉस, सोया सॉस, हिरवी मिरची ठेचा, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पावडर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, मैदा, कॉर्नफ्लॉवर, अंड हे सर्व साहित्य घेऊन ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता या बॅटरमध्ये बोनलेस चिकन स्ट्रिप ॲड करून व्यवस्थित मिक्स करायचे आहे, जेणेकरून बॅटर चिकनला व्यवस्थित लागेल। चिकन व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर ते 15 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवू। चिकन मॅरिनेट झाल्यावर कापून घेतलेल्या मैदा शीटच्या पट्ट्या सर्वप्रथम एका प्लेटमध्ये व्यवस्थित पसरवून घेऊ। आता त्यात मॅरिनेट केलेले एक बोनलेस चिकन स्ट्रिप घेऊन त्या पट्ट्या व्यवस्थित चिकनला सर्व बाजूंनी लावून घेऊ। अशा प्रकारे सर्व चिकनला मैद्याच्या स्ट्रिप्स व्यवस्थित लावून घेऊया। कढईत तेल टाकून ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे। आता त्यात चिकन स्ट्रिप्स एक एक करून सोडायचे आहेत। चिकन स्ट्रिप्स दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे। गॅस थोडा मंद आचेवर ठेवावा, जेणेकरून चिकन व्यवस्थित आतून शिजेल। चिकन दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झाले की एका प्लेटमध्ये काढून गरमागरम शेजवान सॉस बरोबर सर्व करायचे आहेत। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। सबस्क्राईब करा जेवण खावणी या आपल्या यूट्यूब चॅनलला। अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटू। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा।